हरिओम श्री राम अंबज्ञ, माझं नाव वसुधा वीरा सुनील सोनार, MIDC केंद्र डोंबिवली ईस्ट. ॲक्च्युली मला पहिल्यांदा आधी बापूंना अंबज्ञ बोलायचं आहे की मला आज पुन्हा त्यांनी अनुभव सांगण्याची जी संधी दिली त्याच्याबद्दल बापूंना मी अंबज्ञ बोलते. आणि आता मी जो अनुभव सांगणार आहे तो अगदी छोटासा म्हणण्यापेक्षा माझ्यासाठी खूपच मोठा आहे, पण तरी पण मी आज तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ॲक्च्युली 2 दिवसापूर्वी मी माझ्या मुलाला घेऊन डीमार्टमध्ये गेलो होतो आणि आम्ही 2 व्हीलरने गेलो होतो, माझी स्कूटर घेऊन गेलो होतो आम्ही. तिथे पार्क करून आम्ही सामान घ्यायला आतमध्ये गेलो आणि मस्त आम्ही दोघांनी खूप एन्जॉय केलं, सामान वगैरे घेतलं. बाहेर आल्यानंतर आम्ही अगदी सॉफ्टी वगैरे घेतली आणि सॉफ्टी घेत घेत आम्ही गाडीपर्यंत आलो आणि आता गाडीच्या डिक्की ओपन करून त्यात थोडं सामान टाकून निघायचं अशा ह्याच्यात होतो आम्ही. आणि नंतर मग मी पर्समध्ये माझी चावी काढायचा म्हणजे चावी काढायला लागले, पण माझ्या पर्समध्ये चावी नव्हती. सो मला असं वाटलं की कदाचित सामानाची पिशवी त्याच्यात ती पडली असेल. माझ्या मुलाला पण मी विचारलं त्याच्या पॉकेटमध्ये चुकून राहिली आहे का, त्याने त्याचे सगळे पॉकेट्स चेक केले, पिशव्या पण दोन्ही चेक केल्या, अगदी सामानाच्या आतमध्ये बघितलं मी तर चावी नव्हती. आणि डीमार्ट जे आहे ते माझ्या घरापासून बऱ्यापैकी लांब आहे, की म्हणजे तुम्हाला रिक्षाने निदान 150-200 रुपये तरी लागतील एवढं लांब आहे. आणि गाडीच्या 2 चाव्या आहेत पण 1 चावी घरी आहे. आणि रिसेंटलीच मी ॲक्च्युली गाडीचं लॉक बदलून घेतलं होतं, त्यामुळे बऱ्यापैकी त्याचा खर्च झाला होता. त्यामुळे माझ्या मनामध्ये विचार आला की आत्ता जर चावी आपल्याला नाही सापडली तर काय करायचं, म्हणजे इथून रिक्षा करून परत घरी जायचं, घरून ती दुसरी चावी घेऊन परत रिक्षा करून घरी यायचं आणि नंतर एकच चावीने आम्हाला निदान 2 चाव्या, म्हणजे पुन्हा चावी बदलायची, पुन्हा तो खर्च आला, म्हणजे हा सगळा प्रकार आहे तो सगळा करावा लागेल. सो ह्यावेळेस पण माझ्याकडनं त्यामुळे माझ्या मिस्टर रोडतील की काय आता की तू आता पुन्हा चावी हरवलीस की काय, ह्या सगळ्या म्हणजे माझ्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी यायला लागल्या. सो का कुणास तो लगेच माझ्या डोक्यामध्ये असं क्लिक झालं आणि मी मुलाला सांगितलं की तू एक काम कर, आता डीमार्ट एवढं मोठं आहे, तिथे एक ॲट अ टाईम तुम्ही विचार केला तर निदान 3-4 असे तरी 2 व्हीलर्स उभे असतात, 4 व्हीलर्स सारखे लोकांची ये जा सुरू असते, म्हणजे कुणाच्याही लगेच नजरेस पडलं असतं वगैरे, काहीही होऊ शकलं असतं तिथे. पण मग मी मुलाला सांगितलं की एक काम कर ना, की जाऊन जरा विचार तिथे की आमची. आता तो मला म्हणायला लागला की मग कसं काय त्यांच्याकडे कशी चावी असेल आपली, म्हणजे काय एवढंच काय फक्त चावीचीच आपले हे करायला बसलेत का, त्यांच्याकडे कशी चावी असेल. म्हटलं अरे तू निदान जाऊन विचार तरी ना, की मला कुणास का कुणास ठाऊक, बापू मला बहुतेक असं सांगतायत की जा बाबा मी तुझी चावी व्यवस्थित, तू जरी निष्काळजी असली तरी तुझी काळजी घ्यायला मी तत्पर आहे, त्यामुळे मी चावी बरोबर ठेवलेली आहे तिथे, असं मला का कुणास ठाऊक बापू सांगत होते. मग मी त्याला सांगितलं आणि तो तिथे गेला, 2 ठिकाणी सिक्युरिटी गार्डला त्याने विचारलं आणि त्याने लगेच जिथे आपण एक्सचेंज करतो ना तिथे त्या काउंटरवरती पाठवलं. आणि मुलगा जेव्हा आला तर तो अगदी धावतच आला आणि मला लगेच कळलं की कुठेतरी चावी आपली सापडली आणि लगेच त्याने चावी दाखवली मला. म्हणजे ही अक्षरशः म्हणजे सर्वसामान्य त्या लोकांसाठी तर हा अशक्यच आहे, हे अगदी अशक्य गोष्ट आहे की तुमची चावी. आणि शिवाय विशेष म्हणजे माझ्या त्या चावीवरती ना त्यांनी टेप लावून त्याच्यावरती गाडीचा नंबर लावलेला होता, म्हणजे याचा अर्थ माझी गाडी म्हणजे माझी जी चावी होती ती गाडीलाच होती, त्यामुळे त्यांना त्या नंबर कळला त्याचा. म्हणजे याचा अर्थ बघा की चावी अगदी गाडीला आहे, कुणी सहजपणे गाडी चालू करून घेऊन जरी गेलं असतं तरीही कुणालाही पत्ता लागला नसता आणि मला माझी गाडी अक्षरशः गमवावी लागली असती. त्यामुळे पण बापूंनी ही काळजी घेतली की मी जेव्हा बिंदास गेले तर बापूंनी ती चावी काढली आणि जिकडे नेऊन द्यायची ती तिथे ठेवली. आणि शिवाय मलाही लगेच इंटिमेट केलं की तू तिथे जा आणि तिथे तुझी चावी मी ठेवलेली आहे. म्हणजे जरी आपण जरी केअरलेस असलो किंवा आपल्या डॅडवरती, तर डॅड बरोबर आपली प्रत्येक क्षणाक्षणाला काळजी घेण्यासाठी नेहमी तत्पर असतो. आणि माझ्या आयुष्यात हाच नाही असे असंख्य अनुभव आहेत की बापू सतत आणि सतत माझी काळजी घ्यायला येत असतो. सो बापू खरंच तू खूप खूप ग्रेट आहे, खूप ग्रेट आहे. म्हणजे अशक्यचं शक्य जो करतो तो म्हणजे फक्त आणि फक्त आपला बापू, याची मला परम म्हणजे प्रत्येक क्षणाक्षणाला प्रचिती असते. त्यामुळे आपण म्हणायलाच पाहिजे की एक विश्वास असावा पुरता, करता हरता गुरु ऐसा, असे आपले बापू. हरिओम श्रीराम अंबज्ञ.